निका काय रे? अरे माका काय माय इलय भावाशींनो इलय लय भारी दिसतं. हे माका सांग तुम्ही सगळेजण एवढे शर्ट पॅन्ट घालून नटून टटून कुठं चालला? सांगताय भावाशी ता बघा ती. अरे मिळालो ह्या कधी दिला कळच इला आता. अरे मी माका पण सांगायचं ना, मी पण काहीतरी जरा शर्ट पॅन्ट वगैरे घालून दिलं असते. गेल्या वर्षी तेव्हा लय लहान होता, या वर्षी लय मोठा झाला. अरे मुलींचा तसाच असता. ती कोई मिलग्या मधली हंसिका मोटवानी केवढा लहानग्या दिसायचा, नंतर दुसऱ्या वर्षी आपका सुरूर पिक्चर इलो त्यात तर केवढा उंच झाला होता. पोरींचं असंच असतं रे, फक्त आपणच काही ते मोठं नाही होणं. हा चला आता एकमेकांका ग्रहणाच्या दिवशी खेचे. खूप भारी खैसून घेतलं. अगं अंगणवाडीच्या जत्रेत घेतलंय. ऐका ना, आपल्या वाडीत सत्यनारायणाची पूजा आहे ना, जाताना मला पण घेऊन चला ना. कसलं भारी बोलता गया. होय तर तुमच्या वाडीत सत्यनारायणाची पूजा आहे, मला पण घेऊन चला. गो तुझी भाषा खूप भारी आहे. काही काय, उलट तुमची भाषा खूप ओढ आहे, असं वाटतं कोणीतरी कानात अमृत चोचतंय. कसलं भारी बोलताय, कोणीतरी गाडत अमृत होतंय. चल चल तू आपण आताच जाऊ. गोमेघा तुझ्यासाठी चार जांभळा घेऊन इले. तिच्यासाठी होत. ह्या बरा मी कधी म्हटलंय माझ्यासाठी रानातून चार जांभळा आण, तर माका काय म्हणतात गो तुझे पाय काय मोडले ह्याच्यासाठी बरोबर घेऊन इलोस. गो तुझ्या पायांका रानातल्या काट्याकुट्यांची सवय आहे, हिच्या पायांका स्टाईलची सवय आहे. स्टाईल? मी कधी मारली रे स्टाईल? अगं स्टाईल म्हणजे आमच्या गावात असतात ना चिऱ्याचे, तसे तुमच्या मुंबईत असतात गुळगुळी स्टाईल. अच्छा स्टाईल. तू जांभळा का ना, तू घरात जा ना. हे बघ, ह्याला वेल्वेटचं कापड म्हणतात. कापसासारखं मऊआ माझ्या मावशीने दिलंय, आणि ह्याचा ना मी आता मुंबईला गेली की मस्त ड्रेस शिवणार आहे. मी माका पण लिया घालू. हो देणार, जुना झाला की. हे असंच असा आपल्याक नेहमी वापरून जायलाच मिळता. तुका नको मग माका दी. मेघा प्रतीक गावडे नाही रे, मेघा अनिश सावंत. ची निकेत ची सोका मेघा परब. तर पिक्चर मध्ये दाखवतात ना, एक हिरोईन गावात येतात, मग गावात इल्यावरती तिच्या नजरेतलो राजकुमार तिका गावता. तुम्ही एक काम करा ना, तर रानात इला ना की तिका छेडा, म्हणजे तिका घाबरवा. मग मी थंय येतय हिरो बनून, आणि तुमचं असो पेट काढतय ना, तिच्या नजरेत मी हिरो होतलय. आम्ही पिक्चर बघता प्रत्येक जण आपापल्या स्टोरीचा हिरो पहिला प्रत्येकाक हिरो होचा, अशा पिक्चर कसं कम्प्लीट व्हायचो. चला माका हिरो नाही केला तरी चालत, माका विलनच करा. निदान त्या निमित्तान तरी हिरोईनी पकडोक गावताला. तू तटकी बांधतोय तो कोण आहे ग? तो मधल्या वाडीतलो पेडणेकरांचा संजा. बरा दिसतो जरा. तो आणि खोलेपर्यंतच बरा दिसता तो. म्हणजे रे संजा काय झालं? गुटखा खातो. गो तुका कसा गो मुलांच्या नजरेत नजर टाकून बोलता येता बघता येता? हा माहितो का, आमका तर नुसता धडकीच भरता. अगं त्यात काय, ती लोक राक्षस थोडी आहेत. समोरच्याने भाव दिला ना तर आपण पण भाव द्यायचा, आणि जास्त जवळ आले तर त्यांना भाव बनून टाकायचा.